तुमच्या कॅम्बायो जॉयस्टिक्सवर विचित्र आवाज येतो का? हे अत्यंत त्रासदायक आहे. आम्ही केल्टोस इट आहोत, तांत्रिक दुरुस्तीतील तज्ज्ञ. आम्ही तुमचे उपकरण तुमच्या दारातून घेतो, विनामूल्य निदान करतो आणि कोणत्याही दुरुस्तीपूर्वी कोटेशन पाठवतो. कोणताही फोन नाही, कोणताही प्रवास नाही. आम्ही माद्रिदमधील कॉल जोक्विन मरिया लोपेज 26 येथे आहोत. समस्या ह्यामुळे होऊ शकते की खराब कनेक्शन किंवा बिघडलेला भाग असेल. आम्ही ते तपासून योग्य उपाय सुचवतो. जर तुम्हाला जोखीम घ्यायची नसेल तर केल्टोसमध्ये आम्ही घेतो, दुरुस्त करतो आणि संपूर्ण युरोपात तुमच्या दारापर्यंत पोहोचवतो.